चोरट्यांनी एटीएम मशीन फोडले। नगर दौंड महामार्गावरील लोणी व्यंकनाथ मधील स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन पळवून नेत असताना अचानक पोलिसांनी एंट्री झाल्याने एटीएम मशीन सोडून चोरटे पसार झाले। पोलिसांच्या सावध भूमिकेमुळे मोठा अनर्थ टळला असला तरी धोका मात्र कायम असल्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे। लोणी व्यंकनाथ गावातील हायवेजवळच भारतीय स्टेट बँकेची शाखा आहे। या बँकेच्या जवळच एटीएम मशीन आहे। सोमवारी पहाटे 2:30 दरम्यान अज्ञात चोरट्यांनी एटीएम रूम मधील एटीएम बॉक्स गाडीच्या सहाय्याने 250 फूट पश्चिमेला रस्त्यावर ओढून आणले होते। ते घेऊन जात असताना सहायक पोलीस निरीक्षक जानकर, पोलीस कॉन्स्टेबल मरकड चोबे आणि त्यांच्यासोबत पोलीस मित्र जुबेर शेख यांचे पथक रात्री गस्तसाठी जात होते। पोलिसांच्या गाडीच्या सायनाचा आवाज ऐकू येताच एटीएम मशीनचे बॉक्स सोडून चोरटे पसार झाले। या एटीएम मध्ये तब्बल 25,58,000 रुपये रोख रक्कम होती। घटनास्थळी पोलीस तातडीने पोहोचल्यामुळे मोठा अनर्थ टळला। दरम्यान सकाळी सहायक पोलीस निरीक्षक दिलीप तेजनकर, उपनिरीक्षक अमित माळी, पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश मांडगे यांनी घटनास्थळी भेट दिली असून श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे।